कस्बा चिंचरवा चुनाव के नतीजे आना शुरू हो गए हैं। चिंचरवा में भाजपा के प्रत्याशी आगे तो कस्बा में भाजपा को झटका लगने के आसार दिखाई दे रहे हैं। ऐसे में भाजपा की ओर से प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने अपनी प्रतिक्रिया दी है। तर मला वाटतं की दहाव्या फेरीनंतर आपल्याला खरं चित्र पाहायला मिळेल। मला विश्वास वाटतो की तिथे काट्याची टक्कर आहे, म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही सांगतोय की निवडणूक एकदम घासून आहे आणि एक वन टू वन फाईट आहे, वन बाय वन फाईट आहे। 51% लढाई लढा लागणार आहे। 51% लढाई जेव्हा आम्ही लढतो तेव्हा ती तीन पक्ष एक साईडला आहे, आम्ही एकटे एक साईडला आहोत आणि त्यामुळं आमची महायुती आहे। त्यामुळं त्या कसब्याचा पहिल्यापासूनच कसब्यामध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा विचार केला तर तिथे निवडणूक जवळजवळ येईल असं मला वाटतं। शेवटी जनमताचा कौल आहे तो मान्य करावा लागेल, परंतु आज आत्ता नाही बोलता येणार नाही, 10व्या फेरीनंतर मात्र बोलता येईल। मी आधी सांगितलं या ठिकाणी 51% लढाई होते आहे, 1-1 लढाई होते आहे, तरी आम्ही काटेची टक्करवर आहोत। 5 फेऱ्यापर्यंत स्थिती ही महाविकास आघाडी समोर आहे, आम्ही मागे आहोत, पण 10व्या फेरीनंतरच कसब्यामध्ये काही निर्णय घेतला म्हणजे स्पष्टता येईल। 10व्या फेरीपर्यंत काही स्पष्टता येणार नाही। मला वाटतं तरी कसब्याची जी नागरिक आहेत ते माननीय प्रधानमंत्री मोदीजी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंच्या जे आमचं सरकार आहे त्यांच्याकडनं अपेक्षित आहे। कसब्याचा विचार विकास कोण करू शकेल तर महायुतीचा उमेदवार करू शकेल, रासने करू शकतील, कारण दोन्ही सरकार रासनेच्या बाजूने आहेत। याचा अर्थ असा नाही की कसब्याचा विकास होणार नाही, परंतु एक आपला विधानसभा सदस्य जो असतो तो सभागृहामध्ये जेव्हा जातो तेव्हा तो आपल्या सरकारकडनं मोठ्या प्रमाणावर निधी आणतो, मोठ्या प्रमाणावर कामे करतो आणि स्वर्गीय मुक्ताताई टिळकांचा जो संकल्प होता कसब्याबद्दलचा तो हेमंत रासने पूर्ण करतील अशी साधारणतः जनमताची भावना होती। त्या उपर मी आधीच सांगितलं की कौल हा जो आहे तो आता महाविकास आघाडीच्या बाजूनी आहे, पण 10व्या फेरीनंतर मात्र कसब्यामध्ये चित्र स्पष्ट होईल। आता चित्र स्पष्ट याच्याकरता होणार नाही की एकदम घासून लढाई आहे, कधी ते समोर कधी आम्ही समोर, तर किंचवळमध्ये मात्र पहिल्यापासून आघाडी आहे, तर आपण बघू 10व्या फेरीनंतर विचार याबद्दल बोलता येईल आपल्याला। मी ते सांगतोय की आत्ता कलपेक्षा 10व्या फेरीचा कल हा महत्वाचा असतो कुठल्याही निवडणुकीमध्ये। पहिल्या 5 फेरीमध्ये कोणी कुठलं, आता पहिल्या 2 फेऱ्या ज्या आहेत तिथे रवींद्र धनगेकर यांचा बालेकिल्ला आहे, तिथे राहतात, तिथे काम करतात अनेक वर्षापासून आणि कार्यकर्ते म्हणून ते त्या भागात वावरतात। आता पुढे मग आम्ही येतो आहे, म्हणजे असा वेगवेगळा त्या ठिकाणी भाग आहे, हेमंत रासने ज्या भागात राहतात, जो शेवटी ज्या भागात आपण राहतो त्या भागातला उमेदवार निवडून यावा ही प्रत्येक मतदाराची भूमिका असतं, तो मतदार कुठलाही असो त्याचा भाग जसा असा समोरसमोर जाईल तसं मला वाटतं चित्र स्पष्ट होईल। आणि देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी आमचे पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये जर आपण मागच्या अनेक वर्षाचा इतिहास बघितला, 9-10 वर्षाचा 2014 पूर्वीचा तो इतिहास बदलत चालला आहे। एका दिवशी काही देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तन होणार नाही, पण जे वर्षानुवर्ष 65 वर्ष ज्या सत्ता ज्यांच्याकडे राहिली, ज्यांच्याकडे 65 वर्ष केंद्राच्या राज्यात सरकार राहिली, एका दिवसात आम्ही काही बदलू शकत नाही, परंतु आमचा प्रयत्न आहे की 51%ची लढाई झाली तर काय, तरी आम्ही जिंकू का, ही परिस्थिती आम्ही तयार करतो। नाही, भाजपच्या उमेदवार कोणी असेल, टिळके चांगले उमेदवार होते, भाजपचे उमेदवार कोणी असेल तरी मताची मात्र फार काही मार्जिनमध्ये कमी जास्त होत नाही। उमेदवारापेक्षा त्या ठिकाणी खरं तर जर विचाराची लढाई आहे, महाविकास आघाडीचा विचार हा त्यांनी स्वीकारला किंवा आमचा महायुतीचा विचार स्वीकारला, खरं तर या विचाराची लढाई आहे। त्यामुळे मला वाटतं की याच्यात थोडी वाट बघितली पाहिजे। तर याच्यावर तर काही कळणार नाही आपल्याला की एक निवडणुकीतून महायुतीला नाकारलं असं काही कळत नाही। आम्ही जिंकलो तरी आम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही जिंकलो म्हणजे आता पोटनिवडणुकीत विजयी झालो म्हणजे सारा जिंकलो असं होत नाही।
त्यांनी जिंकले तर काही भाजपाला किंवा कोणाला खूप हे असं नाही आहे, ही पोटनिवडणूक आहे, काही काळापुरती आहे, 8-9 महिन्यापुरती, आणि त्यापुढे या निवडणुकीच्या निकालावर काही राज्याचं चित्र स्पष्ट होते वगैरे नाही. वेगवेगळ्या भागात वेगवेगळी स्थिती आहे, वेगवेगळ्या भागात वेगवेगळे उमेदवार आहे, वेगवेगळ्या भागामध्ये शेवटी उमेदवारी महत्वाची असतात, त्याच्या भागामध्ये त्याच्या भागामध्ये पक्षाचे काम महत्वाचं असतं, त्यामुळं जिथे ज्यांचं काम आहे त्या ठिकाणी ते समोर राहतात, जिथे ज्यांची उमेदवार चांगले आहेत त्या ठिकाणी समोर राहतात, कधी उमेदवारात जातं कधी पक्षावर जातं. निवडणुकीचा शेवटी जो जनता मतदान करतं, मतदानामध्ये जनतेचे वेगवेगळे विचार राहतात, त्यातनं आपण निवडणुकीचा हे करू शकतो. सार्वत्रिक निवडणुकीत मात्र कळतं ट्रेंड कुणाच्या बाजूने आहे. सार्वत्रिक निवडणूक काळामध्ये कळतं की आपले वृद्ध लोक गेले आहेत की आपल्या बाजूने आहे. पोटनिवडणुकीमध्ये साधारणतः तिथली परिस्थिती काय आहे, तिथले उमेदवार काय, तिथली तेव्हाची प्रचाराची परिस्थिती काय, तर मला वाटतं या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर मला आताही विश्वास आहे की दहाव्या फेरीपर्यंत काही ना काही परिवर्तन होईल. नाही झालं तर शेवटी जनतेचा कौल जो आहे तो मान्य करावा लागतो. त्यांचेही खूप व्हिडिओ आहेत. खरा कसं आहे की कुठले कुठले व्हिडिओ केव्हाही तयार करता येतात, व्हिडिओवर काही आजकाल काही सांगता येत नाही, सोशल मीडियामध्ये काय तयार होईल, त्यामुळं खरं तर व्हिडिओ आहे तर मग त्यांनी पहिलेच द्यायला पाहिजे पोलिसांना. त्या दिवशी काय दिले नाही, तेव्हाच काय दिले नाही, आता आम्ही दाखवू, ते केव्हाही तयार करतात कुणी व्हिडिओ. आजकाल तर एवढं फाट झाला आहे की काय करतील कुणाचा व्हिडिओ खरं नाही आहे. त्यामुळं आमची परंपरा ही काही पैसे वाटून मतं घ्यायची नाही आहे. सत्तेपासून पैसा, पैशापासून सत्ता, ही सत्ता जी आतापर्यंत मिळवली आहे ही आमचे काही ते तो गुणधर्म नाही आहे, आमचा तो स्वभाव नाही आहे. आम्ही इमानदारी जनतेला मतं मागतो, आम्ही जनतेमध्ये जाऊ मतं मागू. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी रॅली केली, आम्ही रॅली केली, शेवटी जनतेमध्ये जातो आहे आम्ही आणि मतं मागतो आहे. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता त्यांचा स्वभाव असल्यामुळं त्यांना चांगलं माहिती आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे. पैसे वाटून कधी भाजप निवडणूक जिंकेल किंवा लढेल ह्याच्यावर मला विश्वास नाही. नाही, मला वाटतं की मी विश्वास व्यक्त करणार नाही, पण दहाव्या फेरीनंतर मात्र काहीतरी आपल्याला निकालामध्ये कल काढता येईल. आजचा पाचव्या फेरी म्हणजे 14-75 मशीन फक्त मोडल्या गेल्या आहेत. जवळपास अजून साधारणतः 210 मशीनचा निकाल यायचा आहे. 70 मशीन आल्या बाहेर, आणि त्यामुळे या 70 मशीनवर काही युएमओ सांगता येणार नाही. साधारण 150 उद्या लागतील, 150 नंतर त्या निकाल कळेल की मग काय आहे. आणि जर कौल विरोधात गेला तर आत्मपरीक्षण करू, आत्मचिंतन करू, पुन्हा 8 महिन्यात निवडणूक आहे, 1 वर्षात निवडणूक आहे, पुन्हा आम्ही किती कमी झालो, कुठे कमी राहिलो ते दुरुस्ती करू. आम्ही निकाल स्वीकारू ना, जर जनतेने आमच्या विरुद्ध निकाल दिला तो स्वीकारून कुठे कमी आम्ही आहोत ते आम्ही दुरुस्त करू, पुन्हा 2024 समोर जाऊ. त्यामुळं कुठलाही निकाल जो असतो तो आत्मचिंतन करण्याचा असतो, कुठलाही निकाल तो आत्मपरीक्षण करण्याचा असतो, आणि आत्मपरीक्षणातून आपण दुरुस्त व्हायचं असतं. आणि त्यामुळे आमच्या विरुद्ध गेला तर आम्ही दुरुस्त होऊ, बघू काय त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आहे, पुन्हा त्यातून काम वाढू, अजून काम वाढू. आणि त्यामुळं यावरनं काही असं नाही आहे की एक निकाल विरुद्ध गेला की आमच्या बाजूने आला तर आम्ही त्यामध्ये खूप काही, आणि दोन्ही निकाल आमच्या बाजूने आले तर खूप काही आलं असं नाही आहे. दोन निकाल आमच्या विरुद्ध गेला तरी खूप काही असं नाही आहे. आत्मपरीक्षण करायचं असतं प्रत्येक निवडणुकीतलं. तिथे संपूर्ण निवडणूक आहे, त्यामुळं तिथे मोठ्या प्रमाणावर काम झालं आहे. त्या भागामध्ये माननीय मोदीजींनी आणि माननीय आमचे नेते अमितभाई आणि आमच्या सर्व नेत्यांनी मोठ्या प्रमाणावर जनतेचा विश्वास निर्माण केला आहे. मी आधीच सांगितलं की 14 सुरू झालं आहे भाजपाचं त्या ठिकाणी खरं तर काम, विकास कामं. 65 त्यांच्याकडे सरकार राहिलं, त्यामुळे धीरे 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 करता करता एक एक राज्य आता विश्वास करताय माननीय मोदीजीवर. डेव्हलपमेंट दिसतंय देशामध्ये, जे 65 दिसले नाही तेवढं डेव्हलपमेंट दिसतंय. एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण होत आहे, इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे लागतात. आज बघा देशामध्ये कुठेही जा, आज तुम्हाला खूप जाळं दिसतंय रस्त्याचं, रेल्वेचं. वंदे भारत एक्सप्रेस बघा की कधी युरोपियन कंट्रीमध्ये बघायचं, वंदे भारत एक्सप्रेस इथे बघा काय परिस्थिती निर्माण झाली. वंदे भारत सारखे एक्सप्रेस आपण युरोपात बघायचं, पॅरिसमध्ये बघायचं, आज संपूर्ण देशभर वंदे भारत पुढच्या 10 वर्षांमध्ये येतील. हे 1000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट केलं आहे, त्यामधून मला वाटतं जनतेच्या मनात विश्वास निर्माण झाला.